मस्त अशी सर्वत्र तीळ लागलेत मस्त। आणि हळदीचा आणि तिखटाचा प्रमाण एकदम प्रमाणात पडला, त्यामुळे चकली काय आपली जास्त लाल झाली नाही। लाल नसल्यामुळे काही कुरकुरीत नाही अशी नाही, तुमका दाखवते किती कुरकुरीत झाली आहे। तर ही बघा घेतलंय आणि आवाज ऐका, शांत राहा। हा बघितलास किती कुरकुरीत झाली आहे ती चकली। माझा नेहमीचा डायलॉग, आवाज इलो इलो म्हणून कमेंटमध्ये सांगा। नमस्कार, मी स्नेहा, परब किचनमध्ये तुमचं स्वागत। म्हणत असाल आज स्नेहान बरेच दिवसांनी स्वागत केल्यान, काय करू वांगडा ह्या नाही ना, पार्टनर नाही ना माझो, म्हणून म्हटलं एकटा काही ती रंगवणार रंगून। तरी पण आता सांगतोय, बाजारातून आणना, निवडना, धुना, सुकवना, परत भाजना आणि भाजून आणल्यावर दळून आणना, एवढे प्रकार करण्यापेक्षा ही होता झटपट फुटाण्याची चकली म्हणजे डाळव्याची चकली। चला आज आपण पाहूया परब किचनमध्ये डाळव्याची चकली। होता झटपट नाही खटपट। हय मी 1 वाटी डाळवा घेतलंय, एका फुटाण्याची डाळ म्हणतात, आपले चणे सोललेली असतात ती डाळ असता ही दुकानात डिमांडमध्ये खयो गावता, आपल्या वाण्याच्या दुकानात ती 1 वाटी घेतलंय। आता ही मी चांगली बारीक वाटून घेतलंय आणि ह्याच वाटीन मी 2 वाटी तांदळाचा पीठ घेतलंय, दाखवते। ह्या बघा, ह्या मी आता वाटून घेतलंय। आता कोणताही पीठ असं आता चाळून घ्यायचा, कारण त्याच्यात कणेर जरा पण रवता नाही। बारीक चाळणी आहे ही मैद्याची। यो बघा, यो जो कणेर हा ह्यो आपल्या घालूचो नाही। अगदी जास्तीची करत असाल तर ह्या परत त्या डाळीत घालून वाटू शकतास, पण मी ह्या प्रमाण घेतलंय त्याप्रमाणे केलास तर एवढी 1 वाटी डाळीत 2 वाटी तांदळाचा पीठ। त्याच वाटीन मी आता तांदळाचा पीठ घेते। 1 वाटी डाळवा घेतला तर 2 वाटी तांदळाचं पीठ। तुम्ही घरातली कोणतीही वाटी घेऊ शकतास, पण वाटी सेम असावी। मी आता ह्याच वाटीभर डाळ घेतलेले, ह्याच वाटीन 2 वाटी तांदळाचं पीठ। तर तासुद्धा मी चाळून घेते। तुम्ही बाजारात भेटतात त्या तांदळाचं पीठ वापरलास तरी चालात, किंवा तुमच्या घरी दळलेला असतात तासुद्धा चालात। पिठा फक्त चाळून घ्यायची। आता मी गॅस पेटवतोय आणि आपण जशी उकड काढतो तशी उकड काढून घेऊची। हय आधीच मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे, तिथे मी ह्या कपान 2च कप पाणी घालतलंय। त्याच वाटीन पाणी घेतोय मी, थोडासा कमी पडलेला म्हणून 2 वाटी बरोबर पाणी आहे। जास्तीचा जर लागला तांदूळ नवीन जुनो असात तर हे मी पाणी तापून ठेवलेलं आहे, त्या घेऊन आपण पीठ मळू शकतो। आता मी 2 चमचे तूप घालतोय। तुम्ही ह्याच्या जागी तेल सुद्धा वापरू शकतास, रिफाइंड तेल, पण तुपान चकली थोडी खुसखुशीत जास्त होता। जास्त पण तूप घालायचा नाही, कारण चकली लगेच मग कुस्करता। मी 2 चमचे बरोबर तेल घातलंय। 2 चमचे धना जिरा पावडर, मी जिरा आणि धने जर असे वाफून घेतलेले आहे भाजून आणि त्याची पावडर केलंय। तुमच्याकडे रेडीमेड असतात ती घातलास तरी चालत। 1 चमचा लाल तिखट, थोडासा अर्धा घालते मी, जास्त तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट कशी हवी आहे तसं तुम्ही घालू शकतास। आता पाण्यात चांगली उकळी येता, ह्यात आपण आता घालूया ओवा। हातीवर कुस्करून आता मी असं घातलंय। ओवा आपण कशात पण घालते वेळी असं हातीवर चोळूनच घालतो। आता चवीपुरता मीठ। छान अशी पाण्यात उकळी येली की आज मंद करूया। उकळी येता पाव चमच्यापेक्षा कमी मी हळद घालते। हळद जास्त घालायचीच नाही, हळदीन आणि मसाल्यान चकली थोडी काळपट दिसता, म्हणजे लालसर दिसता। आपल्या चकली कशी सोनेरी रंगावर दिसली की खाऊशी अशी इच्छा होता। आता हे 2 चमचे तीळ मी ह्या पिठात घालते। मी पाण्यामध्ये तीळ घातले नाही, हे थोडेसे तव्यावर उलफावून घेतलेले जेव्हा धने आणि जिरे भाजलेले तेव्हा। आता ह्या सगळं मिक्स करून घेऊया। तुम्ही पाण्यात नाही मीठ घातलं असतं, हे घातलास पिठात तरी चालत, जसा तुमचा अंदाज असत तसा। आता ह्या चांगला मिक्स झाला। आता आज मंद केलंय मी आणि हा पीठ आता हळूहळू
ह्यात टाकून घेते. आता गॅस बंद करते मी. थोडासा कमी जास्त पाणी झाला तर आपण आधीच पाणी तापून ठेवलेलं आहे. कधी पण पाणी जर तुमका घेऊचा उकड काढू तर आपण थोडासा कमीच घ्यायचा. हे बघा सगळीकडे आता ह्या पाणी शोषून घेतल्यान पिठान. आता ह्याच्यावर ठेवूया आपण झाकण. आता ह्या 5 मिनटं आपण तसाच ठेवूया. गॅस बंद. आता 5 मिनटं झाली आहेत. ह्या बघा पीठ वाईज गरमच आहे. आता आपल्या ह्या गरम असते वेळीच हातात सोसात तसा मळून घेऊचा. या मी आता परातीत सगळं काढून घेते. हे बघा उकड काढलंय. कढईत कायच रवला नाही, म्हणजे पीठ जरा पण डसला नाही. आता ह्या आपलं व्यायाम मळून घ्यायचा. आता मी तुमका आधीच बोललं होतं ह्याका पाणी लागत तसं आपण गरम पाणी तापून ठेवलेलं आहे. ता घ्यायचा. वाफ येता, चटको लागता, मस्त सुगंध येता. ओवा आपण मसालो टाकलो होतो, धना जिरा पावडर आणि फुटाण्याची डाळ कशी भाजलेली असतात त्यामुळे त्याचा जो खमंग सुगंध येता ना मस्त, आपल्या भाजणीपेक्षा छान. आता ह्याच्यात मी पाणी किती घालते तर मी तुमका दाखवतले. मी त्याच वाटीन आता पाणी घेते. आता त्याच वाटीन मी थोडा पाणी घालतोय. अर्धा वाटी पाणी घेतलंय. आणि ह्याच्यात थंड पाणी चुकानी घालायचा नाही, गरम पाणीच घालायचा. अगदीच तुमका पाण्याचा अंदाज जास्त झालो तर ह्याच्यावर तांदळाचा पीठ मारायचा, नाही तर घरात बेसन असतात ता घातलास तरी चालत. आणि जर कमी झाला पाणी तर असा वाटीतून गरम गरम घ्यायचा, गरम पाणीने मळायचा पीठ. हात लाल झाले. 5 मिनटं पीठ तसाच ठेवलेलं ना आपण उकड काढून, खूप गरम होता. तुम्ही हातात सोसात तसा घ्यायचा आणि मळायचा. आता थोडा थोडा पाणी टाकून टाकून मी पीठ चांगला मळून घेतलंय. बघा काय म्हणतात त्या काय चिकना करून घेते, चिकना प्लेन, म्हणजे असा रफ मळल्यासारखा दिसत नाही. तरी पण आपण सोऱ्यात जेव्हा घालतो चकलीच्या साच्यात तेव्हा पण आपण ते गोळे मळून घ्यायचे. आणि पाण्याचा अंदाज बरोबर माका 2.5 वाटी पाणी लागला. ह्या बघा ह्याच वाटीन मी 2 वाटी घातलेलं आहे आणि आता अर्धा वाटी घेतलंय. माका 2.5 वाटी पाणी लागला तर माझ्या आता तांदळाच्या पिठावर हा. पण तुमका 2.5 वाटी लागत असा पण नाही, लागू पण शकता आणि नाही पण, जसा तांदळाचा पीठ नवीन जुना असत तसा. आता ओवो तीळ मस्त गमतं त्याच्यावर. आता ह्यो घेतले चकलीचो साचा आणि ह्याका लावून घेते आतसून तेल. आता तुम्ही बोटान पण चोळू शकतास, पण ह्यो ब्रश आहे त्याचा उपयोग करूक होयो ना. दुसरं काय नाही, आपण हातीन तेल लावूक गेला ना तर आपल्या हातीक ह्या भांडा मग सुळसुळत होता एकदम, म्हणून मी ब्रशनी लावते शक्यतो. मग गाळते वेळी सटकत राहतला. या बघा आता आतून चांगला तेल लावून घेतलंय. आता ही चांदणी घेतलंय चकलीची, तिका पण आता ही आपण ह्याच्यात घालून घेऊया तळात. आता मी हो कागद घेतलाय, ह्याच्यावर मी चकले गाळतलंय. आता ह्या पिठाचे 3 भाग केलंय मी. आता सोऱ्यात किती जातील तसे. थोडं थोडं तेलाचं थेंब चोळून पीठ पुन्हा असा मळून घेतंय. बघा ह्या पद्धतीने पीठ व्हाया, म्हणजे सोऱ्यातून पटकन असा पडात. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. उभट गोळे करायचे. हे बघा किती प्लेन झाला पीठ. त्या परातीक ना असे ठिपके ठिपके होत, त्यामुळे ते त्या पिठावर दिसतात. असा हातीवर घेतला तर बघा. आता घालूया.
त्या सोऱ्यात. चांगला अंगठ्यानं आपण दाबून घ्यायचा. मध्येच हवा गेली नाही पाहिजे. हवा गेली तरी तुमची चकली तुटतली. हे बघा, हातात तेल नसल्यामुळे पटकन असा भांडा लागला. पण मी हो बटर पेपर घेतलंय. तुम्ही होय प्लॅस्टिकचा कागद असत तोही वापरलास तरी चालत, पण वर्तमानपत्र नाही वापरायचा. त्याने आपल्या चकलीत ती शाई सगळी लागतली. पहिलो वेळो घ्यायचो आणि तो बंद करायचो त्याचा तोंड, आणि जवळजवळ हे वेळे घालायचे. नंतर हातीन तोडायची आणि हय बंद करायचा. ही बघा, मस्त काटे गेलेत. पीठ व्यवस्थित मळला ना तर काटे बरोबर येतात. आणि बघा तुम्ही, चकली आपली तुटत नाही. आता ह्या एक भांड्यात मी भरलंय ना चकलीचा पीठ, तर सगळं गाळून घेतलंय. मग तेल तापत ठेवतलंय की ते आपल्या हे वायस सुकाक वयत. ओले काढल्या म्हणजे आपण गाळलो चकले आणि त्याच्यात तळूक गेलास तर कोणताही पदार्थ असू दे, चकलीच अशी नाही, तुमचे शंकरपाळे असू दे, जर अशी हवा लागली आणि सुकले आणि तळलास, म्हणजे कोवळे असतळी नाही तळायचे, असे जरा सुकले की तळलाच की चांगले होतं. तर बघा, वेळो असं बंद करायचं. बघा माझे साच्यातले पटापट होतात. हे बंद करायचं. आता माझे सगळे चकले गाळून झालेत एका सोऱ्यातले. आता मी तेल तापत ठेवते, तोपर्यंत ते सुकतील. मी असा पसरटच भांडा घेते की ते आपल्या चकलीच्या वरती आपल्या तेल वया. तेल तापूसाठी मी गॅस मोठी केलंय. आणि हे बघा, मी असे एक असं वारो लागलो ना तर सुकतले, म्हणजे असे हातीन उकलाक गावतात. आता तुमका हातीन जमत नसतील तर अशी झाऱ्यात उचलून सुद्धा चकली, ही बघा, अगदीच तेलाची भीती वाटता तशी झाऱ्यात उचलायची आणि सोडायची. मी वड्या आणि चकल्या हातीनच सोडते. असा पसरट चकलीच्या वर तेल वया म्हणून तेवढा पसरट भांडा घेतलाय. आता आमची काईल होतीच. 6 चकले ठेवले. गॅस मिडियम हा. आधी ह्याच्यात झारो घालूचो नाही. घेतले काटो, काट्याच्या चकलीत काटो. थोडेसे बुडबुडे कमी झाले की काट्यान आपण एकदा पलटी करून घेऊया प्रत्येक चकलीत. योग्य प्रमाण घेतलं असतं बघा, चकली तेलात पण गेली ती तुटली नाही. मंद आचेवर आपण 2 तरी मिनिटं चांगली अरतून परतून ही चकली शेकान घेऊ गया. आणि चकली शेकली की बघा तळाक जाऊन बसतली. शेकाक लागली की ती वर येऊन पेवता. आता ही सगळी तळाक जाऊन बसली. मी जास्तीचा करूचा असात तर जास्त मोठी काईल घेत आहे, मग तेव्हा तुमका दिसला असं. मी आता पसरट भांडा घेतलाय, पण ही आपली तळून झालेली आहे. बुडबुडे साप कमी झाले, याने सुद्धा कळता आणि चकली एकदम बसली खाली. जास्तीचा तेल नितळून घेऊया. आवाज इलो, सर्व जास्त तर बोलला असता इलो इलो. मस्त अशी सर्वत्र तीळ लागलेत मस्त. आणि हळदीचा आणि तिखटाचा प्रमाण एकदम प्रमाणात पडला, त्यामुळे चकली काय आपली जास्त लाल झाली नाही. लाल नसल्यामुळे काही कुरकुरीत नाही अशी नाही. तुमका दाखवते किती कुरकुरीत झाली. तर ही बघा घेतलंय आणि आवाज ऐका, शांत राहा. हा बघितलास किती कुरकुरीत झाली आहे ती चकली. माझा नेहमीचा डायलॉग, आवाज इलो इलो म्हणून कमेंटमध्ये सांगा.
बघा माझं झील शाळेतून येलो त्याचं कधी हट्ट असलो तर मी अशी चकली घरातल्या घरात सामानात करून घेते, तशी तुम्ही ह्या दिवाळीत करा मस्त अशी. आणि मी जे प्रमाण घेतले त्या प्रमाणामध्ये 35 चकले होतात. नेहमीप्रमाणे आमचा परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, असं खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. पडली चकली.